धानोरी लोहगाव येथील पोरवाल रस्त्यावरील प्राइड स्प्रिंग सोसायटी जवळ दुपारी अचानक इलेक्ट्रिक स्कूटरला आग लागली। या घटनेत ही दुचाकी पूर्णपणे जळून खाक झाली आहे। आग लागण्याचे नेमके कारण समजू शकले नाही। घटना घडली त्या ठिकाणच्या जवळच असलेल्या दुकानातील अग्निशामक साधनाने आग विझवण्याचा प्रयत्न नागरिकांनी केला, परंतु आग विझवण्यात यश मिळाले नाही। सकाळी व संध्याकाळी हा रस्ता खूपच गजबजलेला असतो। दुपारची वेळ असल्याने रस्त्यावर गर्दी कमी होती, त्यामुळे जीवितहानी घडली नाही। फेडरेशन ऑफ ऑटोमोबाईल डीलर्स असोसिएशन FADA भारताचे मुख्य कार्यकारी अधिकारी सहर्ष दमानी यांनी स्कूटरच्या थर्मल रनवेला आग लागल्याची शंका व्यक्त केली। आमच्या एका स्कूटर सोबत घडलेल्या पुण्यातील घटनेबद्दल आम्हाला माहिती आहे आणि त्याचे मूळ कारण समजून घेण्यासाठी आम्ही तपास करत आहोत आणि पुढील काही दिवसात आणखी अपडेट शेअर करू, असं त्यांनी म्हटलंय। ओला मध्ये वाहनांची सुरक्षितता अत्यंत महत्त्वाची आहे। आम्ही ही घटना गांभीर्याने हाताळू आणि योग्य ती कारवाई करू, असे ओलाच्या निवेदनात म्हटलं आहे। सध्या सर्वत्र इलेक्ट्रिक गाड्या वापरा असं सांगितलं जातं, तसेच इंधनाचे वाढते दर हे सुद्धा त्याला एक कारण आहे। त्यामुळे सर्वत्र इलेक्ट्रिक गाड्या घेण्यासाठी धामधूम असते। इलेक्ट्रिक बाईक तसेच इलेक्ट्रिक कार, इलेक्ट्रिक बसेस यांसाठी खूप सारी मागणी असते। दरम्यान अशा या घटना घडतात त्यावेळी अनेकदा कंपन्यांना मोठा त्रास सहन करावा लागतो। इलेक्ट्रिक गाड्यांना आग लागण्याचे प्रकार बऱ्याच वेळा घडत असतात। मागे देखील एकदा एका इलेक्ट्रिक बाईकला आग लागल्यामुळे प्रचंड तणाव निर्माण झाला होता। आता नक्की इलेक्ट्रिक बाईक घ्यायची की नाही घ्यायची याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे। अरे यार ये गाड़ी गई, आग तो बंद होएगा ना, नहीं तो इधर से नुकसान हो जाएगा, फूट भी जाएंगे वो पूरे। वो चालू है कि? हाँ वो चालू है सर। अरे यार ये गाड़ी गई, आग तो बंद होएगा ना, नहीं तो इधर से नुकसान हो जाएगा, फूट भी जाएंगे वो पूरे। वो चालू है कि? हाँ वो चालू है सर।